नमस्कार मित्रांनो, आज मी आपणाशी कोरोना व्हायरस इन्फेक्शनमध्ये आपले जे फुफ्फुस आहे हे कसे स्ट्रॉंग ठेवायचे, आपले जे शरीरातले जे ऑक्सिजनचं प्रमाण हे कसे नॉर्मल ठेवायचे याविषयी चर्चा करण्यासाठी आलो आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की कोरोना व्हायरस हे आपला जो रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, आपली जी श्वसन संस्था आहे, याला अफेक्ट करतो. आणि ज्या लोकांना न्यूमोनिया होतो, ज्यांचे हे फुफ्फुसे अफेक्ट होतात, त्यांचे शरीरातले ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी होऊन जाते, ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन जातं. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की आता हॉस्पिटलमध्ये बेड भेटत नाही, ऑक्सिजनची कमतरता आहे, आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा जीव जातो. तर हे सगळे टाळायचे असेल आपल्याला, तर आपण हे आपले जे फुफ्फुस आहे हे स्ट्रॉंग ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. आणि हे जर फुफ्फुस आपण स्ट्रॉंग ठेवले तर आपण या कोरोना व्हायरस इन्फेक्शनला दूर ठेवू शकतो. जर इन्फेक्शन झाले असेल तर ते माइल्ड स्वरूपात होऊ शकते, आपले ऑक्सिजन सॅच्युरेशन आम्ही नॉर्मल राहू शकते. आणि जर तुम्ही करोना झाला असेल आणि त्याच्यापासून बरे होत असेल तर आपले जे फुफ्फुस आहे हे पूर्वस्थितीत आणू शकतो. तर हे काही जे ब्रिदिंग एक्सरसाइज आहे, प्राणायाम आहे, यामार्फत आपण हे करू शकतो. तर मी आपणाशी चार हे ब्रिदिंग एक्सरसाइज आहे, प्राणायामचे प्रकार आहे, की हे खूप सोपे आहे आणि आपण घरी करू शकतो याविषयी चर्चा करण्यासाठी आलो. तर पहिला प्रकार आहे त्याला आपण डीप ब्रिदिंग, डायफ्रोमॅटिक ब्रिदिंग म्हणतो. यामध्ये सिंपल आहे की आपण खोलवर श्वास घेतो, जेव्हा श्वास घेतो तेव्हा छाती आणि पोट बाहेर आले पाहिजे आणि देन श्वास बाहेर टाकला पाहिजे. जर तुम्ही श्वास घेत आहे तर मग तुम्ही 1, 2, 3, 4 असे काउंट करायचे, आणि जेव्हा श्वास बाहेर टाकत आहे तेव्हा 4, 3, 2, 1 असे काउंट करायचे. तर मी आता तुम्हाला हे दाखवतो. तर तुम्ही जेव्हा हे प्राणायाम करता तर तुम्ही बसा, तुमची पाठी स्ट्रेट राहिली पाहिजे आणि नाकातून श्वास घ्यायचा, तोंड बंद पाहिजे. तर आता मी घेत आहे. जेव्हा श्वास घेतो तेव्हा 1, 2, 3, 4, आणि जेव्हा एक्झेल करतो तेव्हा 4, 3, 2, 1. तर जेव्हा श्वास घेतो तेव्हा छाती आणि पोट बाहेर आले पाहिजे. तर आपण काय करतो की जेव्हा आपण नॉर्मल श्वास घेतो तर आपण खूप शॅलो ब्रिदिंग करतो, त्यामुळे काय होतं की बऱ्याचशा पार्ट आहे आपला फुफ्फुसाचा तेथे, परंतु तो पार्ट व्हेंटिलेट होत नाही, त्यापर्यंत आपला ऑक्सिजन पोहोचत नाही, आणि हाच पार्ट या कोरोना व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे जास्त अफेक्ट होतो. जर आपण हे डीप ब्रिदिंग केले ओके, तर मोस्ट ऑफ द आपला जो लंग आहे ते इन्फ्लेट होणार, व्हेंटिलेट होणार, कार्यान्वित होणार, आणि आपलं हे लंग स्ट्रॉंग राहणार, आपली जी लंगची कॅपॅसिटी आहे ही वाढणार, आणि आपला ऑक्सिजन सॅच्युरेशन वाढणार. तर मी हे घरी प्रयत्न केला की माझं जेव्हा मी नॉर्मल श्वास घेत होतो तेव्हा सॅच्युरेशन 96 होतं, आणि जेव्हा हे डीप ब्रिदिंग घेतलं तर 99 झालं, म्हणजे 3% वाढलं. तर तुम्ही जर घरी हा डीप ब्रिदिंग केलं 5 मिनिट 10 मिनिट, तुमचं जे लंग कॅपॅसिटी वाढू शकते, ऑक्सिजन सॅच्युरेशन वाढू शकतं. जे करोनाने अफेक्ट आहे यांनी केलं तर 3% ऑक्सिजन सॅच्युरेशन वाढतं, म्हणजे किती कमालची गोष्ट आहे. तर हे डायफ्रॅमॅटिक ब्रिदिंग हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार हा एक प्राणायामचा प्रकार आहे, त्याला अनुलोम विलोम म्हणतात. तर अनुलोम विलोममध्ये कसं आहे की एका नाकपुडीतून श्वास घ्यायचा, दुसऱ्या नाकपुडीतून सोडायचा, त्याच नाकपुडीतून घ्यायचा, दुसऱ्या नाकपुडीतून सोडायचा, परत त्याच नाकपुडीतून घ्यायचा आणि दुसऱ्या नाकपुडीतून सोडायचा. तर हे अंगठ्याने आपले एक नाकपुडी बंद करायची, याच्यातून श्वासमध्ये घ्यायचा असा. आता दुसऱ्या नागपुडीने सोडायचा. आता त्याच नागपुडीने घ्यायचा.
मित्रांनो, हा अनुलोम विलोमचा प्राणायाम तुम्ही 5 मिनिट करू शकता. तिसरा आहे यामध्ये हमिंग किंवा भ्रमरे असे म्हणतात, की यामध्ये जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा खोलवर श्वास घेतो आणि जेव्हा श्वास बाहेर टाकतो तेव्हा असा आवाज करायचा. ते तुम्हाला हे करून दाखवतो. तो हा भ्रमरी जर व्यायाम केला तर इथे नायट्रिक ऑक्साईड नावाचा वायू तयार होतो आणि नायट्रिक ऑक्साईड हा आपले जे श्वासनलिका आहे त्यांना डायलेट करतो, ऑक्सिजनेशन वाढवतो, जे हार्टच्या आर्टरीज असतात कोरोनरी आर्टरी त्यांना डायलेट करतो, हार्टचा ब्लड सप्लाय वाढवतो. तर हा 5 मिनिटं हा प्राणायाम तुम्ही करू शकतो. चौथा आहे म्हणजे तुम्ही आपल्या शोल्डरचा उपयोग करून आणि श्वासाचा उपयोग करून आपल्या लंगची कॅपॅसिटी वाढवू शकतो. तर यामध्ये आपण जेव्हा वरती हात करतो तेव्हा श्वास घ्यायचा आणि खाली हात केल्यावर श्वास सोडायचा, वरती हात केल्यावर श्वास घ्यायचा, खाली हात केल्यावर सोडायचा. ओके, तर असा श्वास जर प्राणायाम केला तर आपले जे हे लंग कॅपॅसिटी, आपले शोल्डर हे जॉईंट स्ट्रॉंग होऊ शकतं. तर मित्रांनो, मी आपणाशी आज 4 प्रकारचे प्राणायाम हे डिस्कस केले. हे जर तुम्ही 5-5 मिनटं प्रत्येकी असे 20 मिनटं केले तर आपले जे फुफ्फुसे स्ट्रॉंग होऊ शकते. जर करोनाने तुम्ही अफेक्टेड असाल तर सॅच्युरेशन वाढू शकतं आणि जर तुम्ही करोनापासून बरे होत असाल तर तुमचं जे लंग आहेत, फुफ्फुस आहेत, ते पूर्वस्थितीत येऊ शकते. तर चला मित्रांनो, आपण प्राणायाम सुरू करू, ह्या करोनाशी आपण फाईट करू, ह्या करोनावर आपण मात करू. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमचे कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर तुम्हाला वाटत असेल ह्या व्हिडिओमुळे तुमच्या मित्र, तुमचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांचा फायदा होत असेल तर त्यांना शेअर करा. जर तुम्हाला असेच व्हिडिओ हवे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे आहे. मी हेल्थ अँड हॅपीनेस कम्युनिटी याचा संस्थापक आहे. मी बाल मेंदूविकार तज्ज्ञ आहे. मी स्ट्रेस मॅनेजमेंट आणि हेल्दी लिव्हिंग यावर बरेचसे वेबिनार कंडक्ट करतो. माझं ओ स्ट्रेस गिव मी अ ब्रेक हे पुस्तक हे ॲमेझॉनवर इंटरनॅशनल नंबर 1 बेस्ट सेलर झालेले आहे. आणि मी एक मिशनवर आहे की मला 1-10 लाख व्यक्तींना हेल्दी हॅपी लिव्हिंग याच्याविषयी जनजागृती करायची आहे. त्याच्यासाठी मी हे हेल्थ अँड हॅपीनेस कम्युनिटी ही एस्टॅब्लिश केली आहे. जर तुम्हाला तुमची हेल्थ तुमच्या हातात घ्यायची असेल, तुम्हाला हेल्दी हॅपी अँड मोर फुलफिलिंग लाईफ जगायची असेल तर माझ्या कम्युनिटीला जॉईन करा. त्याच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही माझ्या कम्युनिटीमध्ये सामील होऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या, स्वस्थ राहा.